Last lecture, the last point of the packing efficiency. Okay, that's another upper number of points per atom in SCP and CC. Number of atom in SCP or CCP. Number of atom in SCP and CCP. So, point of the point of the lecture, the upper second circuit, there is a n number of points, n number of words. So, tetrahedral points in per unit cell is a 2 and half of that is a octahedral point. The last point of the point of the point of the point of packing efficiency. What is packing efficiency? So, sphere, the particles of location pack to do and catch efficiency, which is tightly packed. How tightly particles are packed together? Packing efficiency means how tightly particles pack together. Particles give a sphere. It's about particle give a sphere to the meaning. Equation. Packing efficiency. It is a fraction or percentage. Fraction or percentage of total occupied space by a particle. Total occupied space by a particles. Okay, so therefore packing efficiency is equal to, it is the ratio of volume occupied by particles in unit cell. Unit cell madhe kiti volume occupied kela particles ne upon total volume of a unit cell, total volume of a unit cell into 100. Total approval of the packing efficiency middle. Okay, at the end of packing efficiency of the volume occupied by particles in unit cell. Volume occupied by particles in a unit cell upon total volume of unit cell into 100 kilo taraf kala. That's a packing efficiency middle. The packing efficiency of the message karachi. The packing efficiency of the simple cubic karachi. Simple cubic. For the simple cubic, packing efficiency of metal crystal in simple cubic lattice. Packing efficiency of metal crystal in simple cubic. Simple cubic lattice. आपल्याला कशाचं पॉइंट काढायचं आहे, कशाची पॅकिंग इफिशियन्सी काढायचं आहे, तर सिम्पल क्युबिकची. ओके, सिम्पल क्युबिक लॅटिस, मेटल क्रिस्टल इन सिम्पल क्युबिक लॅटिस. पहिलं तीन आय थिंक चार स्टेप आहेत. पहिला स्टेप वन मध्ये काय आहे? सो स्टेप वन मध्ये आपल्याला स्टडी करायचं आहे रेडियस ऑफ स्फिअर. रेडियस ऑफ स्फिअर. सपोज हा स्पियर आहे, दिस इज आवर दिस. ओके, रेडियस ऑफ स्पियर. व्हाट इज द रेडियस? रेडियस इज द डिस्टन्स फ्रॉम द सेंटर टू द आउटर पोस्ट पेरिफेरी. ओके, सो दॅट इज द रेडियस. सो रेडियस ऑफ स्पियर, स्पियरचे रेडियस आपल्याला फाइंड आउट करायचे. आता सिंपल क्युबिक मध्ये ऑलरेडी पार्टिकल कुठे प्रेझेंट आहेत? They are present at the corner. And if a corner, when they are touches to each other, so distance between them two is nothing but radius of sphere. As we know, the radius of sphere, in simple cubic, particles are at this corner and touch each other along the edge. Edge but they touch other. Either A is equal to twice R. A is equal to twice R. A काय? A इज एज लेंथ, R इज अ रेडियस ऑफ स्फिअर. ओके, अँड डबल आहे, एज लेंथचा डबल रेडियस आहे याच्यामध्ये 2R. दिस इज 2R. A इज इक्वल टू 2R. सो R इज इक्वल टू काय? A/2. R इज इक्वल टू A/2. वेन R इज अ रेडियस ऑफ स्फिअर, रेडियस ऑफ स्फिअर अँड A इज अ एज लेंथ. एज लेंथ आपण याच्यामध्ये सिंपल क्युबिक मध्ये पाहिलं होतं एज लेंथ. ओके, सो दिस इज द आर इज इक्वल टू A/2. दिस इज स्टेप वन. ओके, पुढचा आहे स्टेप टू. A इज इक्वल टू ट्वाइस आर, आर इज इक्वल टू A/2.
सा वर्ड है, वॉल्यूम ऑफ स्पीयर, वॉल्यूम ऑफ स्पीयर का कारण आपल्याला पॅकिंग इफिशियंसी कॅल्क्युलेट करायची आहे. पॅकिंग इफिशियंसी इज नथिंग बट वॉल्यूम ऑफ पडबद्दल युनिट सेल अपॉन टोटल वॉल्यूम ऑफ युनिट सेल इनटू 100 टन्स. म्हणून आपण वॉल्यूम ऑफ स्पीयर इथे कॅल्क्युलेट करणार आहे. आणि वॉल्यूम ऑफ स्पीयर आपण कसं कॅल्क्युलेट केलं आहे, ओके, इट इज अ कॅल्क्युलेटर 4/3 पाय आर क्यूब कॅल्क्युलेट केलेलं आहे आपण. जनरली स्पीयरचा जो काही वॉल्यूम आहे दॅट इज 4/3 पाय आर क्यूब, ओके. आता पाय काय आहे, पाय चा कॉन्स्टंट आर इज रेडियस, ओके. सो हियर 4/3 पाय आर क्यूब सबस्टिट्यूटिंग सपोज हा इक्वेशन नंबर 1 कन्सिडर केला आपण, सबस्टिट्यूटिंग व्हाट डू वी सबस्टिट्यूट हियर, आर इज इक्वल टू ए बाय r is equal to a by 2. कशामध्ये सबस्टिट्यूट करायचं आहे, इन इक्वेशन नंबर 1 इक्वेशन बिकम काय होईल इक्वेशन मग, ओके, वॉल्यूम ऑफ स्फियर इज इक्वल टू 4/3 पाय r is equal to a by 2 सर क्यूब a by 2 चा क्यूब, ओके. सो याला सिंपलीफाय केलं आपण, इथे ए चा क्यूब घेतला आणि इथे 2 चा क्यूब घेतला, 2 चा क्यूब किती तर 2 चा क्यूब 8 इज इक्वल टू 4/3 इनटू पाय इनटू ए क्यूब अपॉन 8 4 4 4 8 इज इक्वल टू पाय ए क्यूब अपॉन 6. दिस इज द वॉल्यूम ऑफ वॉल्यूम ऑफ स्फीयर पाय ए क्यूब अपॉन 6. 6 कसा झाला, 3 × 2 = 6 आणि हा 4 इथे कॅन्सल झाला 8 ला, इथे पाय आहे आणि ए क्यूब आहे, पाय इंटू ए क्यूब अपॉन 6. सो पाय इज अ कॉन्स्टंट, ए इज अ व्हाट इज एज लेंथ, एज लेंथ चा क्यूब घेतला आपण इथं आणि 6 अपॉन 6 दिस इज द वॉल्यूम ऑफ स्फीयर. पुढचं पॉइंट आहे आपला टोटल वॉल्यूम ऑफ अ पार्टिकल्स इन युनिट सेल, टोटल वॉल्यूम ऑफ पार्टिकल्स इन युनिट सेल स्टेप 3. टोटल वॉल्यूम ऑफ पार्टिकल्स इन युनिट सेल, ओके. टोटल वॉल्यूम ऑफ पार्टिकल इन युनिट सेल किती आहे, इज इक्वल टू पाय ए क्यूब अपॉन 6 का, कारण सिंपल क्यूबिक मध्ये काय आहे, हाउ मेनी पार्टिकल्स आर देयर, 1 पार्टिकल इज देयर, देयरफॉर टोटल वॉल्यूम ऑफ पार्टिकल इन युनिट सेल इज इक्वल टू आज काय वॉल्यूम ऑफ स्फीयर आहे, कारण इथं सिंपल क्यूबिक मध्ये एकच पार्टिकल प्रेझेंट असतो. आपण याच्यामध्ये काय होतो, इनिशियली आपण काय होतो, नंबर ऑफ पार्टिकल्स म्हणजे मी ना सिंपल क्यूबिक युनिट सेल वन, वॉट सेंटर मध्ये 2 आणि फेस सेंटर मध्ये हाउ मेनी 3 + 1 = 4 झाले, ओके. So that is the volume of sphere, total volume of sphere pi a cube upon 6. Adha, she wants to put the step 4, packing efficiency, upon put the raw direction of the value, packing efficiency formula hai, packing efficiency volume of the product of particles, volume occupied by particles in unit cell upon total volume of unit cell into 100. आता पाहा याच्यामध्ये volume occupied by particles in unit cell किती आहे, पाय a cube upon 6 per h mode pi a cube upon 6 upon a cube into 100 pi a cube upon 6 upon
अपॉन ए क्यूब इनटू 100। ए क्यूब का है तो ए क्यूब इज द टोटल वॉल्यूम ऑफ यूनिट सेल। अरे पाई ए क्यूब अपॉन 6 का है वॉल्यूम ऑफ कपड़ा होता पार्टिकल्स याच्यामध्ये आपण पाहिलं टोटल वॉल्यूम ऑफ पार्टिकल्स इन यूनिट सेल पाई ए क्यूब। आता ए क्यूब काय होईल कॅन्सल। सो सिंपलीफाई जर केलं आपण याला इक्वेशन मध्ये सिंपलीफाई केलं तर काय होईल इक्वेशन पाई इनटू 100 अपॉन 6 आणि पाई ची व्हॅल्यू किती पुट करतो आपण 3.142 व्हिच इज इक्वल टू 3.142 इनटू 100 अपॉन 6 आणि 3.142 ला जर आपण 100 ने मल्टीप्लाई केलं तर काय 314.216 का ये डेसिमल पॉइंट शिफ्ट केला आपण इकडे तर दोन डेसिमल पॉइंट इकडे शिफ्ट होतील राइट हँड साइड। So that will be a 314.2 upon 6, which is equal to 52.36% volume occupied by the particles in simple cubic unit cell. समझते हो भाई? इसका क्या मतलब है? 52.36, 314.2 अगर अपन 6 ने divide किया, तो अपन अगर equation में 52.36 सिंपल क्यूबिक यूनिट सेल मध्ये नंबर ऑफ पार्टिकल्स ऑक्युपाइड बाय द नंबर ऑफ पार्टिकल्स ऑक्युपाइड इन द यूनिट सेल इज 52.36%। दिस इज द पॅकिंग एफिशिएंसी म्हणजे एवढे पार्टिकल्स एवढी स्पेस ऑक्युपाइड आहे। मग आपल्याला अनऑक्युपाइड स्पेस जर कॅल्क्युलेट करायचं असेल तर 100 मायनस 52.36 किती येईल याच्यामध्ये? सो दॅट विल बी द 47.64% space is unoccupied in simple cube. Okay, our point upon the together packing efficiency of metal crystal in simple cubic unit cell. That's a chance step by step one radius of sphere, which is equal to a is equal to twice r or r is equal to a by 2 ची व्हॅल्यू आपण पुट केली व्हॉल्यूम ऑफ स्फिअर इज इक्वल टू 4/3 πr³। ओके 4/3 πr³ तर आर ची व्हॅल्यू पुट केली आपण आर ची व्हॅल्यू काय पुट केली a/2 त्याचा क्यूब घेतला आपण। ओके इथे 4 ने याला मल्टिप्लाय याला कॅन्सल केले 8 ला तर 2 आला 3 × 2 = 6 देयरफॉर πa³/6 इज दैट इज द व्हॉल्यूम ऑफ स्फिअर। सिंपल क्यूबिक यूनिट सेल मध्ये काय एकच पार्टिकल्स प्रेझेंट आहे यूनिट सेल मध्ये म्हणून व्हॉल्यूम ऑफ स्फिअर इज इक्वल टू टोटल व्हॉल्यूम ऑफ पार्टिकल्स इन अ यूनिट सेल। सो पुढचा पॉइंट आपला स्टेप 4 पॅकिंग एफिशिएंसी व्हॉल्यूम ऑफ कुठला होता पार्टिकल्स इन यूनिट सेल। आता यूनिट सेल मध्ये किती व्हॉल्यूम आपण पाहिलं आहे तर πa³/6 ही व्हॅल्यू पुट केली आपण इथं तर टोटल व्हॉल्यूम ऑफ यूनिट सेल। आता यूनिट सेलचं व्हॉल्यूम काय असतो तर व्हॉल्यूम काय होतं आपण त्याची एज लेंथ आणि त्या एज लेंथचा क्यूब घेतला आपण ए क्यूब इनटू काय केलं 100। आता ए क्यूब ला ए क्यूब काय झाला कॅन्सल करायचं। ओके न्यूमरेटर आणि डिनोमिनेटर ला कॅन्सल होतो सो पाई इनटू 100 अपॉन 6 पाई ची व्हॅल्यू पुट केली आपण कारण पाई ची व्हॅल्यू कॉन्स्टंट आहे 3.142 इनटू 100 अपॉन 6 314.2 अपॉन 6 दैट विल बी इक्वल टू 52.36 स्पेस इज ऑक्युपाइड बाय द पार्टिकल्स। नाउ इट इज अ परसेंट देयरफॉर 100 माइनस 52 अपॉन 36 केलं ना वी आर गेटिंग द 47.64% स्पेस इज अनऑक्युपाइड इन अ सिंपल क्यूबिक यूनिट सेल। ओके पुढच्या लेक्चरला काय करू आपण सेल याचा पॉइंट घेऊ आपण कशाचा बॉडी सेंटरचा। ओके बॉडी सेंटर यूनिट सेल मध्ये जो काही मेटल क्रिस्टल आहे त्याच्यामध्ये बॉडी सेंटर युनिट सेल मध्ये किती पार्टिकल्स प्रेझेंट आहे किती स्पेस ऑक्युपाइड आहे किंवा अनऑक्युपाइड आहे दॅट वी हॅव टू फाइंड आउट। आणि हा पॉइंट जो आहे हा पॉइंट एकदा एक शिकला याच्यावरती क्वेश्चन आलेला आहे बघा केअरफुली लक्ष द्या। मे बी तुम्हाला स्पेस ऑक्युपाइड बाय द पार्टिकल्स इन सिंपल क्यूबिक युनिट सेल विचारतील किंवा स्पेस अनऑक्युपाइड बाय द पार्टिकल्स इन सिंपल क्यूबिक युनिट सेल। ऑक्युपाइड आहे 2.36% आणि अनऑक्युपाइड आहे 47.64%। ओके पुढच्या लेक्चरला आपण बॉडी सेंटरचं घेऊ काही डाऊट असेल तर विचार ठीक आहे थँक्यू।